होय महाराजा. प्रमाणे तू मान्य करून घे. प्रत्येकाची मनोकामना पूर्ण कर. वाडीत काम धंदो करणारे लोक त्यांचा सुखी राख. समर्थ होय महाराजा. धंद्यासाठी बाहेर गावी जाणारे आणि बाहेर गावातून पैसा येणारे माणूस असतात त्या सर्वांचा सुखी राख महाराजा. होय महाराजा. प्रवास तरी परत तिथेच लाव. परिहार कर. होय महाराजा. शिक्षणात पारंगत कर महाराजा. होय महाराजा. त्यांचा उद्योग धंदो नाही त्यांचा धंदो मिळवून दे महाराजा. समर्थ होय महाराजा. सर्वांचा सुखी राख महाराजा. समर्थ होय महाराजा. आनंदाने येऊन सेवा चाकरी करून घे.